अरे प्रेम देता का प्रेम बनून काय झालं वासुनाना? अरे बाबा आता व्हायचं काय बाकी राहिलाय काय? घंटा गेली गेली पळ गेली जाऊ दे. तास वाजे ठाणाना आता आयुष्याचा नाश होतो. अरे आता तरी राम करे म्हणा ना. राम्या आयुष्य असंच असतं रे बाबा. त्याचा अंत होईपर्यंत कुणाच्या ना कुणाच्या तरी आधाराची गरज ही असते. आणि एकदा का तो आधार तुटला ना की उरतो तो फक्त एकच प्रश्न, टू बी ऑर नॉट टू बी, दॅट इज अ क्वेश्चन. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. आणि जगावं ते कसं? या लोकांची निंदामान हानी सहन करत की मरावा उंच कड्यावरून हे शरीर झोपून द्यावं या विधानांच्या भक्ष्यस्थानी पाडण्यासाठी. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं की मरावं मृत्यूच्या त्या ओघात काळ्याच्या डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा एकाच प्रहारानं, माझा तुझा ह्याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की येणाऱ्या निद्रेलाही जागृतीचा किनारा नसावा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर इथंच खरी मेघ आहे बाबा नो. हे विधात्या, अरे तू इतका कठोर का झालास? एकीकडं आम्ही ज्यांना जन्माला घातलं ते आम्हाला विसरतात आणि दुसरीकडं तू आम्हाला जन्माला घातलं तो तू सुद्धा आम्हाला विसरतोस. अरे मग या विस्कळलेल्या हाडांचे साबळे घेऊन हे करुणा करा, आम्ही कुणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? दॅट इज अ क्वेश्चन. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे हो, फक्त एकच सवाल आहे. वा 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 वासुनाना, हो साक्षात नटसम्राटच संचरलाय तुमच्या अंगात. अरे बाबा नट सम्राटच आहे मी आमच्या गावातला. अरे चौथीत होतो ना त्यावेळेस शाळेच्या गॅदरिंग मध्ये एका छोट्याशा एकांकिकेत काम केलं. त्यावेळेस ह्या चेहऱ्याला जो रंग लावला ना तो आजपर्यंत. पूर्वी शाळेच्या एकांकिकेत, नंतर आमच्या वाणीच्या तिरंगी नाटकामध्ये काम करू लागलो. अरे बाबा या अभिनयाची नशा फार वेगळी असते रे, फार वेगळी असते. ज्याने ज्याने माझा अभिनय पाहिलाय ना ते अक्षरशः तोंडात बोट घालतात. अरे मला नोकरी लागली ना ती सुद्धा माझ्या अभिनयाच्या जोरावरच. अरे त्या काळच्या आंतरगिरणी नाट्य स्पर्धा अक्षरशः गाजवल्या होत्या मी. अरे वासुनाना, तुमच्या अंगात जर एवढा अभिनय असा फुगून भरलेला असेल ना, तो नटसम्राटचा थोडासा पुढचा भाग दाखवा. असं म्हणतोस? त्या पोझिशन घ्या.